या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। कणकवली नगरपंचायत निवडणूक मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ईव्हीएम मशीन तहसील कार्यालयातील स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवण्यात आल्यात। मात्र मतमोजणी सुमारे 20 दिवसांनी पुढे गेल्याने या ठिकाणी असलेल्या सीसीटीव्हीच्या स्टोरेज कमी पडू नये यासाठी यामध्ये वाढ करण्यात आली आहे। सावंतवाडी तालुक्यातील नेतर्डे खोलबागवाडी इथं मयुरी आनंद परब 18 वर्षांच्या महाविद्यालयीन तरुणीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं समोर आलं। आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही। तिच्या मागे आई, वडील, भाऊ, बहीण असा परिवार आहे। महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग, पुरातत्व आणि वस्तू संग्रहालयाचे संचालनालय यांच्या वतीनं मालवण नांदोर शिवकालीन गडी पुरातत्वीय उत्खनन सोहळा मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या हस्ते रविवारी 7 डिसेंबरला होतोय। साटिले बेडशू भोमवड येथील 76 वर्ष निवृत्त शिवराम राणे यांना अज्ञात व्यक्तीनं फोनवरून 5 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे। या प्रकरणी दोडामार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। सिंधुदुर्गातील पहिल्या स्वयंचलित गुळ निर्मिती कारखान्याचं पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते उद्घाटन झालं। वैभववाडी येथील नाधवडे या गावी उभारण्यात आलेल्या कारखान्याच्या उद्घाटन प्रसंगी मंत्री राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब असल्याचं सांगितलंय। कणकवली फोंडाघाट इथं सकाळच्या सुमारास घरात घुसून 2 महिलांच्या अंगावरील दागिने चोरण्याचा प्रयत्न झाल्यानंतर पसार झालेल्या त्या टोळीला अखेर स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं भिवंडी, ठाणे, नेरूळ आदी भागातून अटक केली आहे। 3 आरोपींना अटक करून एलसीबीचं पथक कणकवली पोलीस ठाण्यात दाखल झालंय। दोडामार्ग इथं अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरवर नायब तहसीलदार प्रज्ञा राजमाने यांनी कारवाई केली आहे। त्याला तब्बल 1,63,000 रुपयांचा दंड ठोठावल्याची माहिती तहसील कार्यालयातून देण्यात आली आहे। दोडामार्ग आवाड येथील बिगर परवानाधारक दारू ताब्यात बाळगल्याप्रकरणी पोलिसांनी एकाला अटक केली आहे। या प्रकरणी दोडामार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कणकवलीत पालकमंत्री नितेश राणे यांनी अभिवादन केलं। सावंतवाडी येथील नगर परिषदेत कार्यरत असलेल्या 17 सफाई कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी वारसा हक्कानुसार नोकरीत सामावून घेण्यात यावं अशी मागणी माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे केली आहे। श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे श्री नागेश शास्त्री गुरुजी यांचा दंडी संन्यास ग्रहण विधी झाला। संन्यास ग्रहणानंतर गुरुजींना श्री परमहंस परिवर्जकाचार्य दत्तानंद भारती स्वामी ही उपाधी आणि नाव देण्यात आलं। हा विधी 29 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या कालावधीत पार पडला। मालवणात अतिशय दुर्मिळ अशा अमूर ससाण्याला जीवदान देण्यात आलंय। युथ बीट्स फॉर क्लायमेट्सनं हे रेस्क्यू केलं। कावळ्यांनी या पक्षावर हल्ला केला होता। राजापुरातील एका गावात वाघाचा मृतदेह सापडल्याची पोस्ट व्हायरल होते। मृतदेहाचे विद्रूप स्वरूप, शरीराचे अवयव कापून नेल्याच्या चर्चा, त्यात वन विभागाकडून पाळली जाणारी गुप्तता यामुळे संशयाचं वातावरण निर्माण झालंय। चिपळूणातील नगर परिषदेचा निकाल जाहीर झाल्यानंतर 30 दिवसात उमेदवारांना केलेल्या खर्चाचा अहवाल द्यावा लागणार आहे। त्यामुळे सध्या ते आकडेमोड करतायत। त्यातच खर्चाचा अहवाल देण्यासाठी निवडणूक आयोगाने दिलेले वेबसाईट आणि ॲपच बंद असल्याने उमेदवारांना ऑफलाईन अहवाल सादर करावा लागेल। चिपळूणातील जिल्हा परिषद शाळांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय। तालुक्यात एकूण 363 शाळा कार्यरत होत्या। मात्र आजतागायत यापैकी तब्बल 51 शाळा बंद पडल्या असून सद्यस्थितीत 312 शाळा कार्यरत आहेत। कोकणच्या हापूस आंब्यावर आता गुजरातनं दावा केलाय। वलसाड हापूस या नावानं जीआय मानांकन मिळवण्यासाठी गुजरातनं अर्ज दाखल केलाय। हापूस आंब्याला मिळालेले कोकण हापूस हे जगातलं पहिलं आणि एकमेव जीआय मानांकन धोक्यात येण्याची शक्यता आहे। निसर्गापुढे कोणी मोठं नाही असं सांगत तपोवनमधील वृक्ष तोडू नयेत असं आवाहन अभिनेते संतोष जुवेकर यांनी केलंय। राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गृहनिर्माण संस्था वगळता उर्वरित सहकारी संस्थांच्या निवडणुका लांबणीवर टाकण्यात आल्यात। सहकार विभागाने शुक्रवारी याबाबतचा आदेश जारी केलाय। नाशिक तपोवनमधील वृक्षतोडीविरोधात नाशिककर आक्रमक झालेत। एक फांदी तोडू देणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय। डिसेंबर महिन्याची सुरुवात झाली असली तरी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात नोव्हेंबरचा हप्ता अजून जमा झालेला नाही। राज्य सरकार या महिन्यातील आणि मागील महिन्यातील असे 2 हप्ते मिळून एकूण 3,000ची रक्कम एकाच वेळी लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करू शकतं।
तपोवन वृक्षतोड प्रकरणात शिवसेना नाशिकच्या जनतेसोबतच असल्याचं संजय गायकवाड यांनी सांगितलंय. सोनं बाजारात पुन्हा एकदा वाढ झालेली दिसून येते. तज्ज्ञांच्या मते ही वाढ इथंच थांबणार नाही. ग्लोबल मार्केटचा सपोर्ट कायम राहिला तर सोनं लवकरच 1.50 लाख प्रति 100 ग्रॅमचा टप्पा पार करू शकतं. दाबोळी विमानतळावर शुक्रवारी दुसऱ्या दिवशीही इंडिगो एअरलाइन्सचे शेकडो प्रवासी अडकून पडलेत. इंडिगोची गोव्यातील 31 उड्डाणं दिवसभरात रद्द करण्यात आली. केवळ 7 विमानांची उड्डाणं झाली. विमानतळावर अडकून पडलेल्या प्रवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. बिचोली पोलीस ठाणे हे देशातील 5वे उत्कृष्ट पोलीस ठाणं ठरलंय. केंद्रीय गृह खात्यानं 2025 मधील देशातील उत्कृष्ट पोलीस ठाण्यांची यादी जाहीर केली आहे. बॉलिवूडचा सुपरहिट चित्रपट दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे प्रदर्शित होऊन यावर्षी 30 वर्ष पूर्ण झाली आहेत. या चित्रपटात मुख्य भूमिका साकारणाऱ्या शाहरुख खान आणि काजोलनं लंडनमध्ये त्यांच्या कांस्य पुतळ्याचं अनावरण केलं.